मागच्या वेळेस आपण लिनियर मोमेंटमबद्दल पाहिलं होतं. लिनियर मोमेंटममध्ये पाहिलं होतं की लिनियर मोमेंटम डिनोट बाय पी आणि इट इज द प्रोडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी. त्यानंतर आपण पाहिलं होतं की कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम मोमेंटममध्ये कोलिजनबद्दल पाहिलं होतं की दोन प्रकार राहतात, एक इलॅस्टिक कोलिजन आणि एक इन इलॅस्टिक कोलिजन. इलॅस्टिक कोलिजन जेव्हा होत आहे तर लिनियर मोमेंटम हा कन्झर्व्ड राहतो, त्याच प्रकारे कायनेटिक एनर्जी इज ऑल्सो कन्झर्व्ड. पण इन इलॅस्टिक कोलिजन होतं तर त्या याच्यात लिनियर मोमेंटम हा कन्झर्व्ड राहतो पण कायनेटिक एनर्जी इज नॉट कन्झर्व्ड. नंतर आपण हे पाहिलं होतं की परफेक्टली इलॅस्टिक कोलिजनमध्ये जेव्हा आफ्टर कोलिजन दोन्ही बॉडीज जे आहे ते कंबाईन टुगेदर अँड मूव विथ द सेम व्हेलॉसिटी, तर ते परफेक्ट इन इलॅस्टिक कोलिजनमध्ये पाहत होता. आज आपण पाहणार आहोत कोएफिशिएंट ऑफ रेस्टिट्यूशन. तर व्हेन टू ऑब्जेक्ट कोलाइड then the negative ratio of the relative velocity of recede or separation to the relative velocity of approach is called as coefficient of restitution आणि त्याला डिनोट करतात इन. द कोएफिशिएंट ऑफ रेस्टिट्यूशन जे आहे ते काय आहे की इट इज द निगेटिव्ह रेशियो of relative velocity of recede or separation to the relative velocity of approach. म्हणजे दोन बॉडीज आहेत या ड्युरिंग द कोलिजन, हे बिफोर कोलिजन आहे म्हणजे अप्रोच होत आहे आणि नंतर ते इथं कोलाइड होतात आणि त्याच्यानंतर ते सेपरेट होतात. तर इथे जे रिलेटिव्ह वेलोसिटी वेन टू बॉडीज आर अप्रोचिंग आणि इथं आहे की रिलेटिव्ह वेलोसिटी वेन टू बॉडीज आर सेपरेट ऑर ते रिसाइड्स. तर त्याचा जो रेशिओ आहे निगेटिव्ह रेशिओ ऑफ रिलेटिव्ह वेलोसिटी ऑफ सेपरेशन टू द रिलेटिव्ह वेलोसिटी ऑफ अप्रोच इज कॉल्ड ॲज कोएफिशिएंट ऑफ रेस्टिट्यूशन. तर दोन बॉडीज आहेत, दोन बॉडीजचं मास m1 आहे m2 आहे आणि त्यांची इनिशियल वेलोसिटी जी आहे, या फर्स्ट बॉडी ज्याचं मास m1 आहे आणि सेकंड बॉडी ज्याचं मास आहे m2, पहिल्या बॉडीची इनिशियल वेलोसिटी u1 आहे आणि दुसऱ्याची इनिशियल वेलोसिटी u2 आहे आणि u2 इज ग्रेटर दॅन u1. तर रिलेटिव्ह वेलोसिटी हे अप्रोच होत आहे, तर रिलेटिव्ह वेलोसिटी ऑफ अप्रोच u0 इज इक्वल टू u2 मायनस u1. दुसरं त्याच्यानंतर कोलाइड झाल्यानंतर ते सेपरेट होत आहे. सेपरेट झाल्यानंतर पहिल्याची वेलोसिटी आहे v1 आणि दुसऱ्याची वेलोसिटी आहे v2. सो हिअर v2 इज ग्रेटर दॅन v1. तर relative velocity of recede or separation Vs is equal to V2 minus V1. मग coefficient of restitution E is equal to minus Vs upon U0. Vs आणि U0 चे या दोन व्हॅल्यू इथं आपण सबस्टिट्यूट केल्या तर आपल्याला मिळणार coefficient of restitution is equal to minus V2 minus V1 divided by u2 minus u1, or that is equal to v1 minus v2 divided by u2 minus u. That is relative speed of separation to the relative speed of approach. आता या ह्याच्यात परफेक्टली इनइलॅस्टिक कोलिजन जर असेल, परफेक्टली इनइलॅस्टिक कोलिजन आपण पाहिलं की परफेक्टली इनइलॅस्टिक कोलिजनमध्ये काय होतं की दोन्ही बॉडीज कंबाईन टुगेदर अँड मूव विथ द सेम व्हेलॉसिटी.
मूव विथ द सेम व्हेलॉसिटी म्हणजे दोन्ही व्हेलॉसिटी कशा राहणार, सारख्या राहणार. V2 इज इक्वल टू V1 म्हणजे V1 मायनस V2 हे दोन्ही सारखे आहेत, तर V मायनस V इज इक्वल टू 0. तर परफेक्टली इनइलॅस्टिक कोलिजनमध्ये कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन इज इक्वल टू 0 राहतो. E इज इक्वल टू 0. त्याच्यानंतर आपण पाहत आहोत की इलॅस्टिक कोलिजन कोलिजनमध्ये लिनियर मोमेंटम इज ऑलवेज कन्झर्व. देर इज कन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम. सो अकॉर्डिंग टू प्रिन्सिपल ऑफ कन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम, टोटल लिनियर मोमेंटम बिफोर कोलिजन इज इक्वल टू टोटल लिनियर मोमेंटम आफ्टर कोलिजन. तर इधर लिनियर मोमेंटम, टोटल लिनियर मोमेंटम बिफोर कोलिजन इज m1 u1 प्लस m2 u2 आणि टोटल लिनियर मोमेंटम आफ्टर कोलिजन इज m1 v1 प्लस m2 v2. सो m1 u1 प्लस m2 u2 इज इक्वल टू m1 v1 प्लस m2 v2. याला v1 ला या बाजूला आणलं, m1 v1 ला या बाजूला आणि m2 u2 ला या बाजूला आणलं, तर इथे येईल m1 u1 मायनस v1 इज इक्वल टू m2 v2 मायनस u2. इक्वेशन 1. इलॅस्टिक कोलिजनमध्ये जे कायनेटिक एनर्जी आहे सिस्टीमची दॅट इज ऑल्सो कन्झर्व. लिनियर मोमेंटम इज कन्झर्व अँड कायनेटिक एनर्जी ऑफ द सिस्टीम इज ऑल्सो कन्झर्व. So kinetic energy of system in linear elastic collision is conserved. So kinetic energy before collision is half m1 u1 square plus half m2 u2 square, and kinetic energy of the system after collision is half m1 v1 square plus half m2 v2 square. So since there is conservation of kinetic energy, so kinetic energy before collision is equal to kinetic energy after the collision. याच्यातून हाफ गेट कॅन्सल आणि इथे येईल m1 याला m1 v1 स्क्वेअरला या बाजूला आणि m2 u2 स्क्वेअरला या बाजूला आणला, तर इथे येईल m1 u1 स्क्वेअर मायनस v1 स्क्वेअर इज इक्वल टू m2 v2 स्क्वेअर मायनस u2 स्क्वेअर. याला u1 मायनस v1 स्क्वेअरला आपण u1 मायनस v1 इंटू u1 प्लस v1 या प्रकारे लिहितात. तर m1 u1 मायनस v1 इंटू u1 प्लस v1. त्याचप्रकारे m2 इज इक्वल टू v2 मायनस u2 इंटू v2 प्लस u2. इक्वेशन 2. इक्वेशन 2ला इक्वेशन 1ने जर डिवाइड केलं तर आपल्याला नंतर मिळणार सॉल्व केल्यावर u1 प्लस v1 इज इक्वल टू v2 प्लस u2. आता इलॅस्टिक कोलिजन, फॉर इलॅस्टिक कोलिजन E इज इक्वल टू, याला जर आपण सॉल्व जर केला तर हे ना v1 v2 या बाजूला आता, तर v1 मायनस v2 इज इक्वल टू u2 u1 या बाजूला आहे u2 मायनस u2. तर फॉर इलॅस्टिक कोलिजन कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन इज इक्वल टू v1 मायनस v2 डिवायडेड बाय u2 मायनस u1. पण आपण पाहिलं होतं की याच्यात वेलोसिटी बिफोर कोलिजन मीन्स मोमेंटम बिफोर कोलिजन इज इक्वल टू मोमेंटम आफ्टर द कोलिजन. दे रिमेन्स सेम. देर इज कन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम. तर याला जर सॉल्व केलं तर इलॅस्टिक कोलिजनसाठी कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन इज इक्वल टू 1. तर फॉर इलॅस्टिक कोलिजन कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन इज 1. फॉर perfectly inelastic collision coefficient of restitution is 0, and for any other collision other than elastic collision and
perfectly inelastic collision, the coefficient of restitution lies between 1 to 0.